أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وأقسموا بالله جهد أيمانهم لا يبعث الله من يموت بلى وعدا عليه حقا ولكن أكثر الناس لا يعلمون ليبين لهم الذي يختلفون فيه وليعلم الذين كفروا أنهم كانوا كاذبين. إنما قولنا لشيء إذا أردناه أن نقول له كن فيكون. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين خاتم النبيين محمد وعلى آله وصحبه أجمعين. أما بعد، جن فرلی جو کنتی آئے تو آشی جب تر کو مشرق اللہ چے نبی سلسلہ یا دین سلسلہ جے کہیں تراز کرنے کرتے کئلے ہوتے تکا نقل کرن کہ تو جواب جن گلو تو اتا کو جکن تی آئے تو تلاوت کرن کے لیے ٹہجے بتر کو تین سو ایک اعتراض یا تین چی ایک غلط فہمی ایک نقل کرن اللہ تعالیٰ تے تو جواب بیان کے لاٹے فرموتا اللہ تعالیٰ و اقسمو باللہ جہد ایمانی تین بلی سختی سری قسم کھاتا یعنی بلتات لا یبعث اللہ من یموت کہ جے کن مھیلو تے کا اللہ تعالیٰ دوبارہ زندہ کرو چینا ہے. بلا وعدن علیہ حقا اللہ جواب دیتا ٹھکانا ہے وہ اللہ سو بالکل برحق وعدہ ہو ولیکن اکثر الناس لا يعلمون لیکن اکثر منشے ایک اول خین ہے لیبین لہم الذی یختلفون فی تو مقصد کا جی کون تی منشے کے سلسلات اختلاف کرتے بٹے تنکا ہے جی وضاحت کرو مسو وليعلم الذين كفروا انهم كانوا كاذبين یعنی جے کن کفر کے لئے تن کا کو کلو کاس کہ تن جھوٹے لگتے ہوتے ہیں. انما قولنا لشيء اذا اردناه ان نقول له كن فيكون ہم سو معاملہ ایسی کہ کنتیوں چیزیں اگر ہمیں چاہتا کہ تے کرو کاس تیرے نمی کن بلتا زا بلتا تھے تی چیز جاتا گا. اللہ تعالیٰ مشرکا چی ایک وڈلی غلط فہمی جے کن تے جن تن کا ایمان ہڑو چی توفیق ملتی نو تھی کہ میلا مک انسان دوبارہ زندہ دا تلو ہی تھن سو دماغ قبول کرتا نا کہ ایک مانوس مرتا میلا مک ہم چی سمے پلتا دا میں قبرے بھی تر تیگا گھٹلا مک پانچ سو ورسہ مک قبر ہوتا تو ماتی ملتا تھی کنجو رانا یا دوسری قوما بتر اوزا زلوتا زلن کر دے تو بھسم کڑو مکوتا بیجی مانو نظم ہوتا وہ بھسم تو مانوس گیلاٹ ہے بیجی کسی دوبارہ زندہ تھا اونچے یہ چیز دماغ تین کی یتین ہوتی کہ یہ یا تین یوں دیتے نوتے یہ غلط فہمی بلی ہوتی اکثر اعتراضات کرتے رہتے ہوتے. قرآن سو جی کن تو اسلوب رلا طریقہ رالا ہے تو جواب دوں چاہ بدر بتر یا ترین تے تو مقصد اللہ تعالیٰ سنتو تو کون تے مقصدہ سبب اپن قیامت قائم کرو چھے دوبارہ زندہ کرو چھے کسی کرو چھے یہاں کوئی دنیا چیزوں سنگ لاتے دوسرے آیتیں بتر اللہ خاص کرن سنگو چھے ایک مثال دن لگتا والخجا سبب جے کون تو پروردگار انسانا پہلا پیدا کیلو جے کہتا انسان کائن ہو تو تیتا انسانا پیدا کرو سکتا تن ایک مرتبہ کہلا وقت دوبارہ بھی زندہ کرو جی کون تے وڑ لے ایک طریقہ اللہ سے ہو سنگو سو دوسرے اللہ سنگ تو کہ آسمان پلا زمین پلا یہ جدی وڑ لی مخلوق اللہ پیدا کر لو تیرے ہو دکھ لو اسی انسان ہیکا پیدا کرو جی کون تے وڑ لے. عام طور پر قرآن جی کون تے جواب دلاٹے ہی انداز بھی تر جواب دلاٹے ہنگا جی کون تے دن سو اعتراض نقل کرو اللہ تعالیٰ ایک ترین مقصد سنگ لڑے کون تے مقصد سبب دوبارہ دن کا زندہ کروں مطلب અને દૂસરે દુબારા જિંદા કરું છે કે અલ્લાહ સબબ મુશ્કેલ હશે કેટલી આસાન હશે તે કો અલ્લાહ સંગલાંડે
पहले जी सांगलो की त्यांचो एतराज अक्समु बिल्लाही जहद ईमानी आणि त्यांनी एकदम ताकीद सरी कसम खान बोलतात घट फातर कसम खान बोलतात जहद ईमानी म्हणून एकदम ताकीद सरी घट फातर कसम खान बोलतात ला यबअसुल्लाहु मन यमूत बाअसे बाअसो बोलला दोबारा जिंदा करूचे बोलतात अल्लाह ताला जे कोण मेलाटे त्यांना जिंदा करू शकतो करूचे ना दोबारा जे कोणती माणसे मरला अल्लाह त्यांना दोबारा जिंदा करूचे ना एंटन कसम खान बोलते वाटे अल्लाह त्याचा जवाब देऊन सांगते वाटे भला ठिका देणे शी बोलतात वादन अलैहि हक्का हेजे ऊपर तरी अल्लाचा बिलकुल सच्चा वादा शे बिल्कुल अल्लाह से वादा हो कि दोबारा अपन जिंदा करते लो कस जो कौन चीज आसो अल्लाह वादा करता तर इनका अल्लाह पूरा करू चे ना आणि माणूस वादा कोणती चीज असो करता जे कोणती चीज मुश्किल ना मुश्किल चीज असो माणूस वादा करू घेता आणि अल्लाह सबब काही मुश्किल ना जे किसी फुडे येतले लेकिन अल्लाह सांगता कि वलाकिन अक्थरन्ना सिला यानम अक्सर माणसे हे सची तो बलखैन है या अक्सर मनचाही सची तो कल लाए कि महिला मग अल्लाह तला किसी जिंदा करू सकता ये अक्सर मनचा कल लाए अल्लाह मिसाल बीजू को दिलाटे पंजाजी मिसाल जमीन एकदम बंजर रहता हमें पता एकदम सुकून सुकून होता जमीन लेकिन तीस जमीन के ऊपर बॉस पड़ता तरी दोबारा ती जिंदगी जमीन में जिंदगी येता पसवी पसवी तने तेजे भीतर सुरू जाता येऊन सुरू जाता झाडा मळा जू येतात मेल्लो झाडा मी रेवतात ते झाडा पाणी घालू सुरू करतात ते वाडा झाडा भीतर जू येतात आम्ही खूप दोरी नल्ला आमकां दगडता माणूस ओडगता ओडगला मेल्ला पर्यंत कधी ओळखू पडणार सगळं बिजू उडता तिची चिंता हे अल्ला त्याला आमकां दगाडते वाटे रिहर्सल करून घे ओडगला धकली मोदी इशीज अल्ला त्याला हिंगा सांगलो की अक्षर म्हणजे का ओळखेन याच्या ऊपर गौर करणे अगर गौर करें तरी नहीं सवल पूछ के मुश्किल न इतने का मकसद है जो कयामत हड़ो सो मकसद का दोबारा मेला मक जिंदा करो सो मकसद का अल्लाह ताला दूसरे ग्रह को संग लटे लियज़ियल्लदीना असाउ बिमा अमिलू वयज़ियल्लदीना अहसनु बिल हुस्ना जे कोणती माणसे गलत काम केला त्यांचो अमल सो त्यांका बदला देणो होतो जे कोणती माणसे निक्के काम केला त्यांचो अमल सो त्यांका बदला देणो होतो आम्ही दुनिया भीतर पळतात हर निक्के काम केलेला माणसा त्याचा बदला मिळू शकेन जरुरी नाही हर नुकती माणसा सजा मिळू शकेन जरुरी नाही असं आम्ही खूप पलते वाटत की हुकूमत आपले बलबोते ऊपर सगळी सगळी जे कोणती अदालतो राहतात वडले वडले कोटा आपले कंट्रोल भीतर धरवतात वडले वडले जजेस त्यांचे कंट्रोल भीतर त्यांनी करबलन करतात फैसला नाही बोलला नाही पुरा प्रूफ राहतं आमची समय आम्ही पडले सव्वस प्रूफ सव्वस दलाईल कोणाच्या हाक भीतर लेकिन हुकूमत सांगली नाही त्यांच्या अगोदर करू नये फलानाचे हक उतर करू का त्यांच्या अगोदर फैसला करू तर दुनिया भीतर हक माणसा त्यांचा हक अकवाला त्यांचा हक मिळू का जरुरी नाही इन्साफ त्यांना मिळू का जरुरी नाही गलत करतली माणसा सजा मिळू का जरुरी नाही केटलो वडलो मुजरीम सम क्लीन चिट मिळू लागलेले सम क्लीन चिट लेकिन ही दुनिया का आखरी अदालत ना दुनियाचं कोर्ट का आखरी कोर्ट ना हो अल्लाचं कोर्ट आहे तिघा असं आम्ही घेतो मायूस जाऊ नये अल्लाकडे मिळतलो अल्ला सम समे त्यांना जलील करतलो त्याचे सब अल्ला त्याला कयामत कायम करूचे की कलू का मनशा लियुबयिन लहुमुल्लदी यख्तलिफून फी हिंगा अल्ला त्याला त्याचा मकसद एक सांगलो की जे कोणते मामिला भीतर त्यांनी इख्तिलाफ करू लागला मेला मग जिंदा जातले का नाही हेजे भीतर त्यांचं इख्तिलाफ चालत्याचे अल्लाह बोलता हे मसला वाजे करूच्या सबब अल्ला त्याला दोबारा जिंदा करून दाखवतलो अले मागा जिंदा करू कलता का नाही तुमका इश्काल आहे ना अल्लाकडे कुदरत अशी का नाही अल्लाह जिंदा करून दाखवतो भला मी तुमका जिंदा केलो बोलो वलियालम अल्लदीन कफर अन्नहुम कानू काजिबीन दुसरे जे कोणते काफिर वाटे त्यांना कलू का की ते झुटे जपते होते बोलो जे कोणते काफिर मुनकिर अल्लाचीच आपली मान नाही रसुलाचीच आपणावर यकीन करणार ते यामध्ये सुटलवते वाटत अल्लाच्या रसुला सुटलवते वाटत दीन इस्लाम एका सुटलवते वाटत कुराना सुटलवते वाटत असे कलू का त्यांका की आम्ही जे काही करते होते गलत करते होते हे जे सबब कयामती दिसते अल्लाह ताला यांना दोबारा जिंदा करतलो तिसरी जी सांगलो का अल्लाह ताला दोबारा जिंदा करू काही मुश्किल आहे अल्लाचा मामला छुटकी असो अल्लाह सांगता आम्ही जे घेतलं कोणतं काम करू छातात त्यांनी त्या जा बोलता तिथेच जाता
आजकाल तरी संवाद असा बटन मारता तर हक्का असली की तो हक्का जाता. एक रिमोट उपर समज कंट्रोल रहता, रिमोट बटन दबावले सगलो मुल्क तबाह करता. एक रिमोट उपर सगली दुनिया चालवता. इतना आवाज मोबाइल भीतर जापा खिंचन का जाता. अभी खुद पलते वाटे अपने दोरीन पलते वाटे यल्ला तला दुनिया में दाखलते वाटे कि तुम्ही मैं जो बोलते पलते वाटे कि मुझे सब कहीं मुश्किल ना है. एक लफ्जा भीतर सगली दुनिया हलव सकता. तुम्ही पला तुम्ही खुद करते वाटे ना अल्लाह जे कोण तुमका पैदा केलो त्याच्या भीतर कटली सलाह येत राहू का. जे कोणते एक इन्साना अल्लाह पैदा केलो तो इतली तरक्की करू शकता. तरी जे कोण अल्लाह भीतर कटली सलाह येत राहू का. अल्लाह कक्का करू शकू का. असं अल्लाह सब काही मुश्किल नाही. एकदा इन्सान एटलो करते वाटे तरी इन्साना पैदा करतो अल्लाह तो कक्का करू शकता. हे अल्लाह त्याला सांगता इन्नमा कौलुना लिशैइन इदा अरदना. कोणती चीजे आम्ही काय इरादा करतात करूच्या सबब आम्ही बोलतात त्यांना जा तिची जाता खतम. कुन फयकुन हे आमका समजवण्याचा जबाब. वरना अल्लाह ताला आजमावलं तरी चीज जाता. अल्लाह सब तोडून सांगूची पण जरूरत नाही. लेकिन आमका समजवतलो किशी आमच्या दिमागा भीतर असू करणार. आमका ओळखुची जे कोणती जबान जाता ती जबान अल्लाह जाता. एक चुटकी भीतर अल्लाह ताला कोणती चीज करूची असे सगळी चीज करता. तर मी एक इन्सान तेगा मेला मग दुबारा जिंदा करूची अल्लाह का मुश्किल. बहरहाल ही आयात भीतर अल्लाह ताला तो जवाब देला कि मेला मग जिंदा करूचे वो अल्लाह से वादा हो. अल्लाह मेला मग हमका दोबारा जिंदा करतलो कस. दूसरी चीज मेला मग जिंदा झाला मग जे कोणती माणशी दुनिया भीतर ते जो इन्कार करते होते या नबिया सुटले होते होते त्यांना ओळखू पडतले की त्यान जे कोणती चीजो दुनिया भीतर पलते होते त्याची हकीकत का. तीसरी चीज अल्लाह सांगलो ही सच्ची तो अल्लाह सब काही मुश्किल नाही. एक इशारा भीतर सगळी दुनियाची चीजो अल्लाह ताला वजूद भीतर आणू शकता. अल्लाह काही मुश्किल नाही. बहरहाल अल्लाह ताला ही चीजो हेजो यकीन आमच्या दिला भीतर घालून हेजे सबब का मेरा मगली जे कोणती जिंदगी आहे दुनिया भीतर त्याची त्याची तयारी करूची आमचा संबंध. तौफीक दवा आमीन. वाखिरु दावाना अलहमदुलिल्लाहि रब्बिल आलमीन. Thank you.